नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग। तर आम्ही 10:30च्या सुमारास इकडे कुडाळ स्टेशनवर पोहोचलो आणि इथलं हे सुशोभीकरण बघून खरंच खूप मनाला छान वाटलं। कोकण रेल्वेच्या बहुतांश गाड्या या कुडाळ स्टेशनवरती थांबतातच, तर इथे पोचायचे रस्त्याचे काँक्रिटीकरण केले गेले आहे। त्याचबरोबर रस्त्याकडेला प्रकाश दिवे जे आहेत तर ते लावले आहेत। पेवर शोल्डर, आरसीसी गटर्स इत्यादी सगळ्या गोष्टी बांधण्यात आलेल्या होत्या। त्याचबरोबर महिला व पुरुष प्रवाशांकरता स्वतंत्र असं स्वच्छतागृहाची बांधणी केली होती। प्रवाशांसाठी स्थानक परिसरात स्टेशन प्लाझा, त्याचबरोबर ती रिक्षा वगैरे याची उत्तम सोय ह्यांनी इथे केलेली होती। तर तुम्ही या ठिकाणी आलात तर कुडाळ स्टेशनला नक्की भेट द्या। कोकणामध्ये आल्यावरती तुम्हाला लक्षात येईलच की किती छान वाटतं ते। आणि त्यानंतर रिक्षा पकडून आम्ही निघालो वेंगुर्ल्याला जायला। तर तिथे जाऊन काय काय मजा केली हे पाहूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये। त्यामुळे स्टे ट्यून आणि फॉलो मी ऑन इंस्टाग्राम।